शिरोळ तालुक्यातील अकिवाट येथील जवान नायक शीतल कल्ला पकोळी वैतीस यांचा शुक्रवारी सायंकाळी 7:30 अपघाती मृत्यू झाला. सुट्टीवर गावी आले असता अपघाताची घटना घडली. शनिवारी शासकीय इतमामात गावातील प्रमुख मार्गावरून अंत्ययात्रेवेळी अमर रहे शीतल कोळी अमर रहे भारत माता की जय या घोषणा देत त्यांच्यावर रात्री 10 अंत्यसंस्कार करण्यात आले. कोळी हे मध्य प्रदेशातील 15 मराठी बटालियनमध्ये सेवेत होते. त्यांना नुकताच दुसरा मुलगा झाला आणि त्याच्या वारशाच्या कार्यक्रमासाठी ते 15 दिवसाच्या सुट्टीवर आले होते. 4 डिसेंबरला ते परत मध्य प्रदेशला जाणार होते. रेल्वे आरक्षण करण्यासाठी मिरज येथे ते गेले होते. परतताना मजरेवाडी नजीक ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर व दुचाकीचा अपघात झाला. या अपघातात ते गंभीर जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं होतं. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, माजी आमदार उल्हास पाटील, सरपंच विशाल चौगुले, सैनिक फेडरेशन कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष संजय माने, जिल्हा सेवानिवृत्त भीमसेन माने, युवराज लाटोडे, महावीर दानोळे, संदीप नरवडे, विजय संधी, अशोक कोळीसर, ग्रामसेवक नंदकुमार निर्मळे, पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बालाजी भांगे, PSI अमित पाटील, पत्रकार अर्जुन धुमाळे, सैनिक फेडरेशन शिरोळ तालुका पदाधिकारी व परिसरातील आजीमाजी सैनिक, ग्रामस्थांचा अथांग जनसागर मोठ्या संख्येनं उपस्थित होता. यावेळी सैनिक फेडरेशन कोल्हापूर महिला जिल्हाध्यक्षा स्वरूपाली जुगळे शिरगावे यांनी सूत्रसंचालन केलं. कोळी यांच्या मागे पत्नी, 2 मुले, आई वडील, भाऊ बहीण, भाऊजय असा मोठा परिवार आहे. यावेळी MLIE जवानांनी शासकीय इतमामात मान्यवंदना दिली. मराठी एस न्यूजसाठी अकिवाटहून अर्जुन धुमाळे.